भारताच्या इतिहासात पहिलेच फावट भारतीय सेनेन पाकिस्तानाचे 7 कॅम्प उद्ध्वस्त केल्यात। हे देशा भितर पहिलेच फावट घडटा। भारत सरकाराचे रक्षा मंत्री हे गोयचे सुपुत्र आशिल्ल्यान अभिमान भोगता। आदी फक्त हे विशीं घोषणा जाताल्यो, मात रक्षा मंत्री मनोहर पर्रीकारान निर्णय घेवन तो यशस्वी करून दाखयला अशें म्हणत भाजपाचे प्रदेशाध्यक्ष विनय तेंडुलकर हांणी भारतीय सेना, रक्षा मंत्री मनोहर पर्रीकार, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आनी गृहमंत्री राजनाथ सिंग हांचे अभिनंदन केला। आर्डेक्सको खातीर पणजेच्यान संजय मनोली। जो इंडियन आर्मीन पाकिस्तानाचे 7 कॅम्प उद्ध्वस्त केले, हे देशा भितर पयले फावट घडटा आनी आमकां सार्थ अभिमान आसा, कारण भारत देशाचो रक्षा मंत्री आहा तो गोंयचो सुपुत्र आसा। त्या बद्दल आमकां खूब अभिमान आसा की तेंच्यांनी हो निर्णय घेतलो आनी यशस्वी करून दाखयलो। ताजे खातीर आमी इंडियन आर्मीचें अभिनंदन करता, प्रधानमंत्री नरेंद्र भाई मोदीचें, त्याच बरोबर रक्षा मंत्री आमचे गोंयचे सुपुत्र आनी गृहमंत्री राजनाथ सिंग आनी सगळे केंद्र सरकाराचे आमी अभिनंदन करता। कारण पयलीं फक्त घोशणाच जाताल्यो, आमी पाकिस्तानाचेर हल्लो करतले, आमी पाकिस्तानाक बुद्ध शिकयतले, पूण पयले फावट सगळ्या लोकांचें आयकून देशांत हो भारतीय जनता पक्षाच्या सरकारान पयलो निर्णय घेतलेलो आसा। त्या खातीर आमी ताचें अभिनंदन करता। दुसरें म्हणजे आमची 1 तारखेक राज्य कार्यकारिणी बैठक आसा, सांजची 2:30 सुरू जातली। मागीर सांजची ताची आमी ब्रिफींग प्रेस मिटींग सोंपतकच राज्य कार्यकारिणीची ब्रिफींग करतले। गेली अनेक वर्ष 66 वर्ष आपण बघतो की भारताला चिरडण्याचा परत डिवचण्याचा प्रयत्न पाकिस्तानकडून केला जातो आणि म्हणून यावेळी म्हणावंसं मागतो की कटी क्रशिंग मेंटॅलिटी जी आहे त्यावेळेस ठेचून काढल्या पाहिजेत। आणि आज माननीय नरेंद्र मोदी आपले जे पंतप्रधान आहेत यांनी जी आज स्टेप घेतलेले, ॲक्शन घेतलेले, ही अत्यंत म्हणजे भारतीय जनमानसात ज्याच्याबद्दल लोक आशावादाने बघतात की अशा प्रकारची ॲक्शन घेतली जावी असे सगळ्या जनतेला वाटतं। ती आज घेतल्यामुळे संपूर्ण देशभर समाधान आणि अशा प्रकारच्या ॲक्शन भविष्यात सुरू राहाव्यात आणि पाकिस्तानची नांगी ही कायमची ठेचून भारताच्या पायाकडे पुढच्या सर्वायवलसाठी पुढचं जीवन क्रमित करण्यासाठी या देशाला भारताचा आधार घ्यावा लागेल। आणि त्याच्याही पुढे जाऊन मी म्हणत असं की या देशापुढे म्हणे गो डाऊन अंडर इंडिया इज थंडर जे म्हटलं जातं की भारतापुढे याच्यानंतर पाकिस्तानने काही शहाणपणा करू